निवडणुका होतील की नाही त्यांच्या मनातल्या शंकाही खऱ्या आहेत. परंतु आता निवडणुका होतीलच हे गृहीत धरून तुम्ही आम्ही सगळ्यांनी आता कामाला लागण्याची गरज आहे. मतदार याद्यातले घोळ अजून संपत नाही. 2-3 दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या राज्यातले जे प्रमुख नेते होते आदरणीय बाळासाहेब असतील, त्याचप्रमाणे माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, राज ठाकरे साहेब असतील, हे सर्व नेते आणि निवडणूक आयोगाला भेटले, चोखलिंगम साहेबांना भेटले, वाघमारे साहेबांना भेटले आणि मतदार याद्यामधला घोळ त्यांच्या निदर्शनास आणून ताबडतोबीने हा घोळ त्या ठिकाणी निस्तरावा आणि नंतरच निवडणुका घ्याव्या अशा प्रकारचं सुतोवाच सुद्धा 2-3 दिवसापूर्वी झालं याची माहिती आहे.